21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्मा घर आता 1999 रुपयात 2 चष्मे, सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध, प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ञांमार्फत नेत्र तपासणी, सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध, विनम्र आणि तत्पर सेवा। ठिकाण संदेश चष्मा घर, काळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी संगमनेर। प्रोप्रायटर अमोल देशमुख, 91 50 290 290 आणि 92 70 37 41 74। अकोले तालुक्याचे भूमिपुत्र आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्तानं अकोले विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान आमदार डॉ किरण लहमटे यांनी त्यांना अभिवादन केलं। अकोले तालुक्यातील देवगाव या गावात जन्मस्थळी जाऊन आमदार किरण लहमटे यांनी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं दर्शन घेतलं। यावेळी त्यांच्यासमवेत कॉम्रेड विनय सावंत यांची देखील हजेरी होती। तसेच आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं किल्ल्याप्रमाणे बांधण्यात आलेल्या स्मृतिस्थळाला आमदार किरण लहमटे यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला। त्याचं कामही लवकरच पूर्णत्वास जाईल। या ठिकाणी असलेल्या पुतळ्यासही त्यांनी अभिवादन केलंय। लाडके आमदार आदरणीय किरणजी लहमटे साहेब यांचा प्रस्ताव दौरा आहे, या निमित्त आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत। मी आपल्याला कळकळीची विनंती करतो का येत्या 20 तारखेला अनुक्रम नंबर दोनला डॉक्टर किरणजी लहमटे साहेब यांची घड्याळ ही निशाणी आहे, या घड्याळच्या निशाणी समोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय कराल अशी अपेक्षा आणि आपल्याला सर्वांना विनंती करतो की घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून आपण डॉक्टर लहमटे साहेबांना विजय कराल। खर तर आपल्या या अकोले तालुक्यात अतिशय लहमटे साहेबांच्या माध्यमातून विकास झालेला आहे आणि ही विकासाची घडघड असंच पुढे चालू राहण्यासाठी त्यांना गती देण्यासाठी आपण त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे। आपल्या आदिवासी समाजाचा बुलंद आवाज विधानसभेमध्ये सातत्याने मांडणारे आपल्यासोबत कर्तव्यशील असे आमदार लहमटे साहेब आहेत आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण त्यांच्या घड्याळ या चिन्हासमोरून बटन दाबून त्यांना विजय करा। आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय लहमटे साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि सातत्याने प्रत्येक जयंतीला ते उपस्थित असतात। आज ह्या जयंतीच्या निमित्तानं उद्या लोकसभेचे निवडणूक आहे विधानसभा, तेव्हा त्या निमित्तानंही आणि त्यांनी सुद्धा आपलं घड्याळ हे चिन्ह घेऊन ते या आपल्या अकोल्या तालुक्याचा दौरा करत आहात। आदरणीय लहमटे साहेब यांचं कार्य फास्ट, एकदम फास्ट म्हणजे फास्ट 2.5 वर्ष कोरोनामध्ये त्या सरकारला काही करता नाही आलं, त्याच्यानंतर 2.5 शिल्लक राहिले। एक दिवस सरांना म्हटलं, सर म्हटलं हे पहा हे पुढलं काम चालू आहे तुम्ही पर्यंत 2.5 वर्षच राहिले, त्यांनी शब्द दिला 2.5 वर्षात ही गाडी त्या बाजूला जाणार। आजच तो दिवस, त्या दिवस राघोजी भांगरे हे नाव त्या शेतूला ठेवलं, म्हणजे इतकं फास्ट कार्य करणारे। तसेच त्यांना सांगितलं ते राघोजी भांगरे एक स्मारक आहे, ते एक माळावर माळ रान दिसतंय म्हणून त्या ठिकाणी एखादी काहीतरी स्कीम त्याने 1 कोटी निधीतून हा आपल्या समोर किल्ला उभा केला। तसेच अनेक कामं फास्ट रीतीने केले, तेव्हा पुढच्या आता 20 तारखेला हे इलेक्शन आलेले आहे, तेव्हा आपल्याला कुणाला आपला माणूस पुढे काढायचा हे आपण सर्वांनी ठरवायचं, आपण सुज्ञ आहात। आपल्या सर्वांच्या वतीनं सुरुवातीलाच आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या सगळ्या क्रांतिकारी स्मृतींना मी आपल्या संपूर्ण तालुक्याच्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो। देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या हजारो हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं, आपल्या प्राणांची आहुती दिली, आपल्या घरादारांची राखरांगोळी केली, त्या सगळ्यांनाही या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो। आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा सगळा इतिहास आपल्या नव्या पिढीपर्यंत आता पोहोचलाय।
वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून सातत्याने आपण त्या स्मृतींना उजाळा देत असतो, म्हणून आज त्याबद्दल पुन्हा काही सांगण्याची तुम्हा सगळ्यांना गरज आहे असं मला अजिबात वाटत नाही। फक्त इतकंच नम्रपणे सांगतो की आपल्या ह्या अकोले तालुक्याच्या भूमीचा, आपल्या ह्या देवगावच्या क्रांतिकारी भूमीचा आपल्याला सदैव अभिमान असला पाहिजे की आपला जन्म अशा एका भूमीमध्ये झाला की जिथं या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याची खरी मुहूर्तमेढ जर कोणी रोवली असेल ती केवळ सावकारशाहीच्या विरोधात होती असं मी मानत नाही, ती सावकारशाहीच्या विरोधात तर होतीच पण ती या देशातल्या सर्वसामान्य माणसाला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी होती, सर्वसामान्य माणसाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी होती, हे स्वातंत्र्य सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी होती आणि त्या भूमीमध्ये आपण जन्माला आलो याचा आपल्याला सतत संपूर्ण आयुष्यभर सातत्यानं अभिमानच वाटत राहील। आपण जेव्हा कुठे बाहेर जातो त्यावेळेला अभिमानानं सांगतो आम्ही कुठले आहोत, तर आम्ही आई कळसुबाईच्या शिखराच्या पायथ्याला राहणारे आहोत, आम्ही कुठले आहोत तर आम्ही आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जन्मभूमीमध्ये काम करणारे आम्ही आहोत आणि मला वाटतं ही जी आपली ओळख आहे ही सगळी ओळख संपूर्ण महाराष्ट्राला अत्यंत गौरवशाली जो आपला इतिहास आहे तो इतिहास गौरवपणे सांगण्याची ही जी भूमी आहे जी आपल्याला लाभली याचा आपल्याला नक्की अभिमान आहे। 20 तारखेला विधानसभेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा एक योग्य निर्णय करायचा आहे। ज्या पद्धतीनं 2019 निवडणुकीमध्ये आपल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेने एकत्र येऊन एक योग्य निर्णय केला आणि त्या जनतेनं असं ठरवलं की आम्हाला हा तालुका एका दहशतीतनं मुक्त करायचा आहे आणि तालुक्याला एका दहशतीतनं मुक्त करत हा तालुक्यानं एक मोकळा श्वास पहिल्यांदा 2019 निवडणुकीमध्ये घेतला आणि आमच्या तालुक्यातल्या खऱ्या अर्थानं विकास कामांना सुरुवात झाली। किती विकास कामं झालीत काय झालीत याचा पाढा मी वाचत बसणार नाही, कारण काय काय घडलं हे तुम्हीच आता सांगितलं। हा जो पिंपरकड्याचा पूल होता ज्याचं काम अनेक वर्ष रखडलेलं होतं, ज्याचं केवळ 30% काम झालं होतं आणि जवळजवळ 70% काम बाकी होतं, ते 70% काम 2.5 वर्षामध्ये वेगानं पूर्ण करण्याचं काम आणि त्या भव्य दिव्य अशा पुलाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतू असं नामकरण करण्याचं काम ज्या डॉक्टर किरण लांबटे यांनी केलं, मला असं वाटतं की येत्या 20 तारखेला त्या सगळ्या ऋणातनं उतराई होण्याची आपली वेळ आहे, आपली जबाबदारी आहे आणि जेव्हा आम्ही सगळे तालुकाभर फिरतोय आम्ही तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं या तालुक्यातल्या 227 गावांमध्ये जेव्हा जाऊन आलोय महिन्यापूर्वीच, खर तर आमदार साहेबांचा प्रचाराचा एक दौरा त्या तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं पूर्ण झालेला आहे। आता केवळ आम्ही गाव भेटी करतोय, आता सगळी माणसं शेतामध्ये आहेत, शेतीची कामं महत्वाची आहेत लोकांना आणि म्हणून फक्त आता शेवटच्या टप्प्यामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांना जाणं, हात जोडणं, पुन्हा एक नम्र विनंती करणं आणि एका चांगल्या माणसाला पुन्हा एकदा या तालुक्याच्या सेवेची पुढची 5 वर्षाची संधी द्यावी ही हात जोडून तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो। महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं भूषण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती आणि त्या निमित्तानं त्यांचं जन्मगाव देवगाव इथे आपण सर्वजण अभिवादन करण्यासाठी आलो। 18 नोव्हेंबर 1805 या दिवशी राघोजी भांगरेंचा जन्म झाला आणि साधारणत 25-30 वर्षाच्या दरम्यान त्यांनी जे बंड उभारलं ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, या सगळ्या परिसरामध्ये त्यांचं बंड मोठ्या प्रमाणात झालं आणि बंड त्यांनी इंग्रज सरकार विरुद्ध त्या काळातील सावकारशाहीच्या विरोधातलं बंड केलं आणि इंग्रज सरकारला पहिल्यांदा सळो कि पळो करणारा हा अकोल्याच्या मातीचा सुपुत्र संपूर्ण देशामध्ये आद्य क्रांतिकारक म्हणून
गौरवला गेला। ज्यावेळेला आम्ही राष्ट्रपती भवनामध्ये गेलो आणि त्यावेळेला क्रांतिकारकांचे ज्यावेळेला तिथे फोटो लावले होते तर सर्वात उच्च स्थानी राघोजी भांगरेंचा फोटो लावला होता। ही आमच्यासाठी गौरवाची आणि म्हणून या मातीत आपण दरवर्षी येतो, दरवर्षी दर्शन घेऊन जातो। गेल्या वर्षी एक वर्ष पूर्ण झालं, 18 नोव्हेंबरला आपण जो 8 नोव्हेंबरला आपण जो राघोजी भांगरे जलसेतू हा लोकार्पण केला, ज्याचं काम 17-18 वर्ष चाललं होतं, त्या दिवसाची आठवण आल्यानंतर 7-8 दिवस कशी परिस्थिती होती सगळ्या भागातल्या लोकांनी पाहिलं का तिथले जे काही पुढारी ते रस्ते होऊ देत नव्हतं, त्याच्या मागे काही नेते मंडळी उभी राहिली होती, पण आपण तिथं पोलीस बंदोबस्त उभा केला, कार्यकर्ते उभे राहिले, पिंपळकरचे लोक उभे राहिले आणि त्या रस्त्याचं काम आपण तिथला जो डोंगर आहे तो फोडून तिथलं काम करून घेतलं आणि तो जलसेतू 8 नोव्हेंबर 2023 आपण लोकार्पण केला। आज त्या सेतूवरून येताना तिथं आम्ही राघोजी भांगरेंचा जिथं तस्वीर लावलेले त्याला हार वाहिला आणि मन भारवून आलो। त्यानंतर इथे येऊन आपण सगळ्यांनी राघोजी भांगरेंना नतमस्तक झालं। खर तर इथलं जे काम चालू आहे अनेक अडथळे येत आहेत परंतु आपण थांबलो नाही। इथे ह्या किल्ल्यासारखं जे स्वरूप इथं दगडी बांधकाम सुरू आहे ते काही दिवसात पूर्ण होणार आहे आणि राघोजी भांगरेंचं सुंदर असं मेघडबरीमध्ये किंवा जो ब्रांचचा स्टॅच्यू आहे, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मेघडबरी नको असा उंच असा त्यांचा पुतळा, इथं तुम्ही या ज्याला आकाशाचा सभा मंडप राहील असा पुतळा उभारला जावा। मेघडबरीचं काम ऑलरेडी चालू आहे परंतु भविष्याच्या काळामध्ये एक सुंदर असा राघोजींचा पुतळा आणि हे किल्ल्याचं काम पूर्णत्वाला जाईल। पुढच्या वेळेला म्हणण्यापेक्षा आपण 2 मेला जेव्हा त्यांच्या स्मृती दिनाला आपण अभिवादन करायला येऊ तर त्यावेळेला हे सगळं काम पूर्णत्वाला गेलेलं असेल। भविष्याच्या काळामध्ये हा जो परिसर आहे त्या परिसरात पण तटबंदी दगडी करायची आहे, दगडी सभा मंडप इथं करायचं आहे आणि मोठी कमान करायची आहे, पण हे काम करत असताना इथल्या गावकऱ्यांचं पण सहकार्य लागणार आहे, इथल्या भागांच्या लोकांचं पण सहकार्य लागणार आहे, इथे राजकारण न करता हे स्मारक, कारण राघोजी भांगरेंचे जगात कुठेही स्मारक झाले पण इथल्या स्मारकाला जे महत्व आहे ते अनन्य महत्व आहे। जसं शिवनेरीवरती शिवबा जन्माला तसा ह्या देवगावामध्ये आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जन्मला, जन्मभूमी पवित्र आहे आणि म्हणून इथून या मातीला कपाळाला लावून ही शपथ घेतो की जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आदिवासी समाजासाठी झटत राहील, तोपर्यंत त्या अकोले तालुक्याच्या अकोले मतदारसंघाच्या हितासाठी झटत राहील, महाराष्ट्राच्या हितासाठी झटत राहील, देशाच्या हितासाठी झटत राहील, कारण राघोजी भांगरेंनी फक्त अकोले तालुक्यासाठी आदिवासी समाजासाठी काम केले नाही तर पूर्ण देशासाठी त्याचं काम दीपस्तंभासारखं आजही उभं आहे की इंग्रजांच्या विरुद्ध पहिला लढा उभारणारा एक आदिवासी तरुण होता, इंग्रजांच्या विरुद्ध सगळ्या जाती जमातीतील लोकांना एकत्र घेऊन लढणारा राघोजी भांगरे हा होता, कारण त्याला साथ देणारा राया ठाकर होता, लक्ष्या ठाकर होता, देवजी आवड होता, बापू खाडे होता, अशा कितीतरी जणांनी त्यावेळेला राघोजींना साथ दिली आणि म्हणून आज या भूमीतून त्यांचं दर्शन घेऊन जातोय। नक्कीच आपण एक क्रांतीची प्रेरणा घेऊ आणि ज्या वेळेला मला खरं तर मी विधानसभेची शपथ घेतली तो दिवस आजही मला आठवतोय आणि त्या दिवशी मी राघोजी भांगरेंचं जेव्हा नाव घेतलं तर अखंड महाराष्ट्रातील आदिवासींची छाती भरून आली, त्यांचा ऊर भरून आला, आदिवासी समाज गौरवला गेला की पहिल्यांदा राघोजी भांगरेंचं विधानसभेत नाव घेणारा एक सुपुत्र कोण आहे तो अकोल्याच्याच मातीचा। जेव्हा जेव्हा आम्ही विधानसभेतली भाषण केली आदिवासी समाजाचा प्रश्नांवरती बोलायला लागलो, काही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलायला लागलो तर त्यावेळेला मी आवर्जून उल्लेख केला का शिव शाहू फुले आंबेडकर आणि राघोजी भांगरेंच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे आणि अशा पद्धतीने आपण सगळे पुढे जातो। परत एकदा सगळ्या उपस्थितांना मी आज जयंती उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो। राजकारणाचं मी बोलणार नाही कारण तेवढे तुम्ही शून्य आहे, ही पवित्र भूमी आहे, तुम्हालाच प्रेरणा देईल आणि ही मशाल घेऊन तुम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये तुम्ही फिरणार आहात, बांधवांना जागरूक करणार आहे, कारण आपल्या पुढं आरक्षणाचा मुद्दा सर्वात महत्वाचा आहे मित्रांनो, की जो
काही नेते मंडळी काल परवाच पवार साहेबांनी भाषण केलं त्याची क्लिप अशी आहे की भाषणची ऑडिओ अशी आहे की त्यांनी सांगितलं हायकोर्टात जर आदिवासींना धनगरांचं आरक्षण भेटत नसेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टात जा तुम्हाला पाठिंबा मी देतो असं पवार साहेब म्हटले मग तुम्ही ठरवायचंय की भविष्याच्या काळामध्ये कुणाच्या मागे उभं राहायचंय तुम्हाला धनगर समाजाला पाठिंबा देणाऱ्याच्या मागे उभं राहायचंय की आदिवासींच्या आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या नेत्याबरोबर राहायचंय आदिवासींच्या प्रश्नांसाठी ज्या विधान भवनामध्ये उड्या टाकणाऱ्या मंत्रालयामध्ये उड्या टाकणाऱ्या आमदारांबरोबर राहायचंय हे तुम्ही ठरवायचे मी बाकी परत एकदा तुम्हाला आजच्या जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. सुखदेव गाडेकर, सी न्यूज, मराठी, अकोले. ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची 21 वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. स्केचर्स, बकारू, ऍब्रॉस, कॅम्पस, स्पार्क, हूव, ली कूपर, रेड चीफ, वुडलँड, मेडिफिट, केरी, लान्सर, फ्रँकी, बाटा, पॅरेगॉन अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. 90 11 77 71 28.